नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। स्नॅक्सचे काही प्रकार असे आहेत की काही नवीन दिसलं, टेलिव्हिजनवर काही दिसलं किंवा कुठे अजून पार्टीला गेलं असताना काही एखादा पदार्थ दिसला, आपण लगेच चौकशी करतो, विचारतो आणि मग घरी येऊन आपण फरमान सोडतो आईला की आई मला हे बनवून दे, हो की नाही? किंवा बायकोला तुम्ही म्हणता की अगं हे बघ तिथे खूप छान होतं, ते मला बनवून दे। असेच काही पदार्थ। तसा चायनीजचा प्रकार, चायनीज हे थोडं त्याच्यात वेगळंपण आहे म्हणून ते आपल्याला आवडतं, पण ओरिजिनल जे चायनीज आहे ते खूप लोकांना आवडेल असं मला वाटत नाही। पण चायनीज जेव्हा भारतात आला तर भारतीयांनी त्याला आपलंसं करून घेतलं, आपल्या पद्धतीने बनवलं। त्यातलाच एक बदललेला भारतीय चायनीजचा प्रकार आपल्याला पाहायचा आहे, त्याला इंडो चायनीज आपण म्हणू, चिली चिकन। यासाठी आपल्याला बोनलेस चिकनचे तुकडे, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, काळी मिरी जाडसर कुटलेली, सिमला मिरचीचे तुकडे, हिरव्या मिरचीचे तुकडे, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, सोया सॉस, टोमॅटो सॉस, विनेगर, चिली सॉस, कॉर्नस्टार्च, मैदा आणि थोडेसे असे कांद्याचे फ्लेक्स आणि पातीचा कांदा। ही सगळी मंडळी आपल्याला घ्यायची आहे आणि सगळ्यात पहिले आपल्याला याचं मॅरिनेशन असं एक करायचं आहे आणि त्यासाठी चिकनचे तुकडे तुम्ही पाहत असाल की याला फक्त थोडंसं मीठ आणि हळद चोळून ठेवली होती। यामध्ये आलं लसणाची पेस्ट, थोडं विनेगर आणि थोडंसं मीठ घालू। हे तुकडे साधारण मध्यम आकाराचे असावेत, आपण ड्राय चिली चिकन बनवतोय त्याच्यामुळे एक बाईट असा घेतला की तोंडात टाकला अशा। आणि एक साधारण 10-15 मिनटं मॅरिनेट झाल्यानंतर आपण कॉर्नस्टार्च साधारण 1-2 चमचे, तेवढाच मैदा असं एकत्र करून त्यामध्ये हे तुकडे मिक्स करून घेऊ, त्याचा ओलसरपणा जेणेकरून जाईल आणि नंतर ह्याला डीप फ्राय आपल्याला करून घ्यायचं आहे। हे पीसेस जे आहे असे टर्न करून घ्यायचे थोडेसे बघून। आता तुम्ही पाहिलं असेल याच्यात की आपण कॉर्नस्टार्च आणि मैदा दोन्ही वापरलं। गंमत काय होते की काही लोक नुसतं कॉर्नस्टार्च वापरतात पण त्यांनी तो असा चिवट होतो, म्हणजे तुकडा तळल्यानंतर। कॉर्नस्टार्च आणि मैदा घेतला की तो व्यवस्थित त्याला बाइंडिंग मिळतं आणि इझिली तो तोडला जातो। एक 5-1 मिनटं जातात आपल्याला तळायला, छान व्यवस्थित ह्याला क्रिस्पी असं तळून घेऊ। असे बघा हे छान क्रिस्पी व्हायला हवे, मोकळे एकावर एक देऊ नका, असे मोकळे ठेवा। आता हे असे पकोडे काढून ठेवल्यानंतर खूप वेळ ठेवायचं नाही आहे त्याला, म्हणजे पकोडे काढायचे आणि लगेच चिली चिकन बनवायचं। त्यासाठी थोडंसं तेल, आता हे मी फ्राय पॅन जे वापरतोय तो लोखंडाचा आहे, नॉनस्टिक नाही आहे। आणि जेव्हा चायनीज करतात तर त्यावेळी ते चायनीज योक वापरतात, असं पातळ भांडं असतं लोखंडाचं, ते सहसा घरी उपलब्ध नसतं म्हणून मी त्यात करत नाही। पण याला छान असा फ्लॅमिंग करतात, म्हणजे आग याच्यामध्ये आली पाहिजे जेणेकरून त्याला एक छान असा धुराचा एक सुगंध येतो आणि तो मग खाताना छान लागतो। ते बघा फक्त तुम्ही कसं करतात। आणि त्यासाठी मी काय केलं की कांदा जो आहे, कांद्याच्या पाकळ्या करून त्या पाण्यात घालून ठेवल्या। आता ज्यावेळी आपण फ्लॅमिंग करतो तुम्ही पाहत असाल की पॅन जे आहे ते व्यवस्थित गरम व्हायला हवं, त्यामध्ये तेल घातलं आहे, तेलातून छान असा धूर निघायला हवा आणि नंतर हा जो कांदा आहे पाणी मिश्रित तो आपण यात घालू। बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, टोमॅटो सॉस, चिली सॉस, थोडं सोया सॉस, त्यामध्ये हे चिकनचे तुकडे आणि नंतर याला असं हलवायचं।
काळी मिरी पावडर आणि थोडी बडीशेपेची पावडर, याने एक छान त्याला वेगळा स्वाद येतो. हिरवी मिरची ही मी मुद्दाम फोडणीत घातली नाही, कारण त्याचा रंग जो आहे तो आपल्याला मेंटेन ठेवायचा आहे. आणि शिमला मिरची आणि ह्याला जस्ट मिक्स केलं. तुम्ही पाहत असाल ते वेगवेगळे रंग याच्यात तुम्हाला दिसतील. थोडी मी कांद्याची पात घालणार, फ्रेशली अगदी बारीक करून ही कांद्याची पात. त्यावर हे तीळ. तर हे झालं ड्राय चिली चिकन. लगेच करून खायचं आहे आणि आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अर्थात नुसतंच एपिसोड शेअर करू नका, चिली चिकन बनवा फिजिकली आणि ते शेअर करा. पाहत राहा मास्टर रेसिपीज. पितळी कढईत शिजते भाजी, लोखंडी तव्यावर सुरेख भाकरी, तांब्यात पाणी आणि कास्याची थाळी, आरोग्य येई घरोघरी. त्या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. मास्टर रेसिपीजचं जे स्टोअर आहे त्याच्यामध्ये खास तुमच्यासाठी काही जुनी भांडी सुद्धा आणलेली आहेत आणि काही नवीन सुद्धा आहेत. ही सगळी तुम्हाला जर हवी असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे,